देवी देवींचा पवित्र हाल घालणाऱ्या या भांडवस्थाला कठोर शिक्षा करा. हो महाराज. नाही महाराज, महाराज ऐका, तुम्हीच पंढरपूरला येऊन पांडुरंगा या ठिकाणी घेऊन आलात. चोर मी नाही आहे. अरे चोर तर तुम्ही जा. भैरव शास्त्री, बोला महाराज. या भांडवस्थांची विठ्ठलाची मूर्ती चोरीली गेली आहे. हात चोर आहे. बाबा हे लोक चोर म्हणतात. चोर आहे, चोर आहे. हा चोरच आहे. महाराज, आम्ही खूप असे दिवस काढले, पण त्याने कधी चोरी केली नाही. चोरी केली नाही. चोराचा बाप चोरच असो. महाराज, महाराज भांगात चोर नाहीये. महाराज मला तर असं वाटतंय की हा भैरव शास्त्री चोर आहे. मला चोर म्हणतोय. अरे मित्रा, चला चला. महाराज, महाराज क्षमा असावी. भानुदास, मी खालच्या जागी वाचू सुद्धा त्या भानुदास मला स्वतःच्या वसलीचं पाणी पाजलं. भानुदास चोर नाही. आता तुला तुझ्या तेरावाचंच पाणी पाजतो. निर्दोष आहे तो, या वृत्तीचा नाही आहे. महाराज, भानदासने माझी उकिल सुटका केली, पण ते दोषी ठरले, पापी ठरले. आणि हा भैरव शास्त्री तुमच्या न्याय देवतून मूळ नाही म्हणून तो खरा. महाराज, महाराज माझी फिरत आहे. शिक्षा करत असेल या भैरव शास्त्रीला करा. महाराज, त्याने माझी आबरू लुटली. महाराज, आबरू लुटली. भैरव शास्त्री, तुम्ही काहीच का बोलत नाही. म्हणजे ह्या म्हणतात त्या खरं महाराज. भैरव शास्त्री, तुम्ही हीच कृत्य केलंय. याची तुम्हाला शिक्षा होणारच. ज्या जगात जो स्त्रीचा सन्मान करत नाही त्याला जगात जिवंत राहण्याचा अधिकार नाही. सेवक, आत्ताच्या आता या भैरव शास्त्रीला हात तुझ्या पायाखाली द्या देवे. एक वेळ माफ करा महाराज. आदेशचे पालन करा. महाराज, महाराज, भैरव शास्त्री, भैरव शास्त्री. हरदास, विठ्ठलाची मूर्ती चोरीला केली आहे.